Itu bisa luar biasa, bisa luar biasa. Ada coba aku berlama atau bercinta aku. Orang aku boleh berkira semua. Aku berarti aku berkira pahala में एक ही वाला रोज गमन करके चाहिए तो विश्वास रखो तो हम लोग करे pahala मेरा संसार मेरा फिलता की फिलता जो ट्रैवल होते हैं बिजनेस ट्रैवल होते हैं तो एक का वेबसाइट रेंट भेरी डाउन करके चाहिए तो विश्वास परीक्षा लागेल तो दाखिल होते हैं तो याची तेरा मूर्ती pahala में दूसरा शब्द लगे तो ऑस्ट्रेलिया मुझे भाव से क्या तेरा है भाव से आगे बढ़ा है वो भी देखो जाती है दुनिया के बिल्डिंग में मार के विशाल से यार दूसरी से यार इधर से एड़ा पाचवा से आपल्याला पाहायला मिळाला इथे बघा लक्षात इथे हे मोठा धक्का आहे सात बाबा दक्षिणेचं गोरखच्या माध्यमातून खर्च केले देखील जात आहे क्षेत्ररक्षणामध्ये आता बदल केला जातोय सीमारेषेवरती क्षेत्ररक्षक शेतकऱ्यांनी चौकार रोखण्यासाठी तैनात केले देखील जातील गोरख पंचांच्या डाव्या हातावर आता ओव्हर द विकेट ते आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताय ते मात्र अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना गोरख पाहायला मिळाला त्यांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय क्रिकेटच्या पटलावर येऊन नेम क्रमांक इकडे 23 वापरला जातो पंच गोलंदाजीला दंडित करताना पाहायला मिळालं गोलंदाज तयार पहिला चेंडू असेल तिसऱ्या षटकात अकूट टप्प्यावरती ते गोलंदाजी केली जाते चांगला टप्पा इथे मेंटेन केला देखील जातो निर्धाव चेंडूची आपल्याला आज सांगता करताना पाहायला मिळाले
पुन्हा एकदा गोलंदाज तयार, पुढे चेंडू असेल स्ट्रायकिंग एंड वरती प्रणित पाहायला मिळतो, लेक्सरच्या दिशेने चेंडूला कटावला नक्कीच जातो, क्षेत्ररक्षण थोडीशी आपल्याला आज चूक घडताना पाहायला मिळेल, परंतु इथे एकच धाव इथे वसूल केली देखील जाते. चांगलं रनिंग क्रीडांगणाच्या मध्ये पाहायला नक्कीच मिळतंय. परेशला आता स्ट्राईक वरती आणला देखील जातोय. संघाची धावसंख्या आपल्याला 25 वरती जाऊन पोहोचायला पाहायला मिळाली आहे. तिसऱ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आपल्याला बाकी असेल. चांगली सुरुवात आपल्याला PCC कुचुंबी संघाची पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, हलक्या हाताने ऑफसाईडच्या दिशेने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतो. इथे आता अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. शॉर्ट चेंडू इथे फेकला देखील जातोय. निर्धाव चेंडूची इथे संकट घडताना पाहायला मिळाले. नक्कीच परेश कडून कुठेतरी प्रणितला कानमंत्र दिला देखील जाते. त्या कानमंत्राचा इथे उपयोग करावा देखील लागेल. निर्धाव चेंडूची आपल्याला संकट घडताना पाहायला मिळाले. चांगली गोलंदाजी आपल्याला गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळते. केवळ 9 धावा इथे खर्च केल्या देखील जाते. पुन्हा एकदा गौरव तयार, आखूड टप्प्यावरती पुन्हा एकदा गोलंदाजी केली जाते. पंचांचा इशारा सर्व आमच्या म्हणत होता वाईड चेंडूचा. वारंवार अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जात आहेत. याच एका धावेने संघाची धावसंख्या 27 धावा पाहायला मिळाल्या. डॉट होता ना, डॉट होता रे म्हणजे आधीचा ना, डॉट होता आता वाईट पहिला वाईड आहे. तू डॉट लिहिला बरोबर. 27 पुन्हा एकदा इथे मात्र मोठा फटका खेळला जातो. झेलबादची संधी इथे निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळेल. यष्टिरक्षकाकडून चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळेल. झेल टिपताना आपल्याला यष्टिरक्षक पाहायला मिळतोय. षटक क्रमांक 1 पहिला गडी पहिला बोरा इथे गारद केला देखील जातोय. नक्कीच आपण क्रीडांगणाच्या दिशेने आपलं नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या मध्ये दादूला दाखल केला देखील जातोय. चांगली फलंदाजी करण्यात आपल्याला परेश माहीर असताना पाहायला मिळतोय. वैयक्तिक 9 चेंडूंवर 19 धावा येते. परेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. गौरव पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती यार. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 5वा चेंडू असेल इथे पुन्हा एकदा आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. निर्धाव चेंडूची ते संख्या घडताना पाहायला मिळाले. तिसऱ्या षटकाचा खेळ ते संपतोय. 3 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 27 पाहायला मिळाली. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये सचिनला दाखल केला देखील जातो. स्ट्रायकिंग एंड वरती एक हाय रेटर फलंदाज म्हणून ज्याला ओळखला जातो या पंचक्रोशीमधला आपल्याला परेश पाहायला मिळतोय. पंचाच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करतो. इथे मात्र स्लोवर गतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला देखील होता. परेशला इथे जखडून ठेवला देखील जात आहे. बॅट आणि बॉलचा इथे संपर्क होत नाहीये. एक धाव ते कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 28 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. थोडासा फसवा चेंडू आपल्याला नक्कीच पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी करण्यात माहीर असलेला गोलंदाज आपल्याला सचिन पाहायला मिळतोय. चौथ्या षटकातील अजूनही 5 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला दादू पाहायला मिळेल. बॅट टुकून नक्की सचिन याच्या गोलंदाजीचं आव्हान केलं देखील जात आहे. पुन्हा पुढील चेंडू ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. बॅटची हलकीशी कडा घेतो. एक धावी ते कंप्लीट केली देखील जाते. एका धावीवरतीच इथे समाधान मानावं देखील लागेल. चांगली गोलंदाजी आपल्याला सचिनच्या माध्यमातून करताना पाहायला मिळते. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली देखील जाते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सचिन तयार. पंचाच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला परेश पाहायला मिळतोय. वैयक्तिक 10 चेंडू आणि 20 धावांवरती फलंदाजी करताना परेशच्या सामन्यामध्ये पाहायला मिळालाय. पुढील चेंडू असेल गोलंदाज तयार.
इथे मात्र स्लोवर टाकले चेंडू समोरच्या दिशेने इथे हेलिकॉप्टर शॉट खेळला देखील जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती जिथे समाधान मानावं देखील लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षणाकडून पाहायला मिळालंय. एका धावेवरती जिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 30 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. चौथ्या षटकातील अजूनही 3 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. मोठे फटके येणं इथे नक्कीच गरजेचं असेल. प्रथम फलंदाजी करताना आपल्याला धावांचा डोंगर उभा करावा लागेल. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झाली होती. थोडीशी चूक आपल्याला क्षेत्र सोडून पाहायला मिळाली. चेंडूला ट्रायल केला जातो बॉर्डर लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. षटकातील अजूनही 2 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. सचिववरती कुठेतरी ते प्रहार केला देखील जातोय. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका लक्ष्याच्या दिशेने खेळला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झाली आहे. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक चूक करताना पाहायला मिळालाय. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती झेलबादची संधी इथे निर्माण देखील झाली होती. टोटल चेंडूवरती 2 धावा घेतल्या देखील जाते. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 36 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती इथे झेलबादची संधी निर्माण झाली होती. त्या क्षेत्ररक्षणाकडून आपल्याला मोठी चूक घडताना पाहायला मिळाली. दादू याला मोठं जीवदान दिलं देखील जात आहे. चौथ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंडवरती दादूच्या नाव स्ट्रायक एंडवरती आपल्याला परेश पाहायला मिळतोय. चेंडू असेल आकुटप्पावरती गोलंदाजी केली जाते. लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. झेलबादची संधी इथे झेल टिपली देखील जाते. दुसऱ्या गाडी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 6 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा बरेचसा नक्कीच प्रयत्न असेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विनायकला दाखल केला देखील जातोय. गोलंदाजीचा भार सचिन वरती सोपवला देखील जाईल. नक्कीच सचिन वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि सुनीलकडून शेवटचा निर्णायक 6 चेंडू घेऊन आपल्याला सचिन पाहायला मिळतो. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विनायकला दाखल केलं जातं. स्ट्रायकिंग एंडवरती परेश एंडवरती आपल्याला विनायक पाहायला मिळेल. शेवटच्या निर्णायक 6 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पहिलाच चेंडू ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. धावबादची संधी इथे निर्माण झाली होती. क्षेत्ररक्षण थोडीशी आपल्याला चूक करताना पाहायला मिळाले. नक्कीच मोठं योगदान आपल्याला इथे विनायकला देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळते. शेवटच्या निर्णायक 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 36 धावसंख्येवरती 2 गडी इथे गारद केले देखील जातात. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. 1 धाव तर इथे कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नक्कीच असेल, परंतु एका धावेवरती इथे समाधान मानावं देखील गेले. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येतोय. 9 चेंडूचा 9+1 टोटल चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 38 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. नक्कीच हा चेंडू फ्रीचा असेल. एक मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण दिला देखील जात आहे. परेश पाहायला मिळतो. परेश वैयक्तिक 13 चेंडूवरती 22 धावांची फलंदाजी करताना पाहायला मिळालाय.
शेवटचे षटक प्रगतीपथावर असताना येणाऱ्या जुने 5 चेंडू नवीन गोलंदाज तयार. इथे मात्र आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत वाईट चेंडूचा अतिरिक्त धावेवर आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना आज जय पाहायला मिळालाय. संघाच्या धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या 39 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. वारंवार समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात धावा दिल्या देखील जात आहेत. तिथे मात्र बॅटची हलकीशी काढा की चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 40 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. अजूनही निर्णायक शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा नक्कीच विनायकचा प्रयत्न असेल. पुन्हा एकदा सचिन जयेश गोलंदाजी मार करून तयार. पुढील चेंडू असेल. पुन्हा एकदा आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली ते निर्धाव चेंडूची इथे सांगता करताना पाहायला मिळाली. चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातो. आपल्या संघासाठी कमबॅक करताना आज जयेश पाहायला मिळालाय. शेवटच्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. लक्ष्याच्या दिशेने फटका खेळला देखील जातो. एका धावेवरती इथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 41 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आता एक हार्ड हिटर फलंदाज आपल्याला परेश पाहायला मिळतोय. निर्णायक शेवटच्या अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 2 चेंडूवरती 2 घणाघाती प्रहार येणं गरजेचे असेल. धावांचा डोगर इथे उभा करावा लागेल. पुन्हा एकदा जयेश गोलंदाजी मार करते यार. पुन्हा एकदा आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. ऑप्शनच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातोय. चांगला फटका आपल्याला पाहायला नक्कीच मिळतोय. चेंडूला पाठवला नक्कीच जातोय. क्षेत्ररक्षक तैनात आहे ते चांगले क्षेत्ररक्षक आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळाले. टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 43 धावसंख्येवरती पोहोचली आहे. शेवटच्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पुन्हा एकदा इथे मात्र मोठा फटका लक्ष्याच्या दिशेने खेळला देखील जातोय. चांगला फटका आपल्याला पाहायला नक्कीच मिळतोय. चेंडूला पाठवला जाईल वन लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. याच 6 धावांनी संघाची धावसंख्या 49 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या सत्राचा इथे खेळ समाप्त होताना पाहायला मिळाला. 49
राष्ट्रीय खेळवरती आपल्याला जेस पाहायला मिळतोय. गोलंदाजीचा भार निखिलच्या वरती सोपवला जातो. वैयक्तिक गुणातील पहिला आणि सिनेवरती केलं पोलीस षटक घेऊन येताना आपल्याला नक्कीच वैयक्तिक गुणातील पहिल्या संघाकडून देखील पोलीस षटक आपल्याला निखिलच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. पंचांच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करेल. 50 धावांचा पाठलाग करत आपल्याला सह्याद्री बॉयचा संघ क्रीडांगणाच्या दाखल होताना पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग गेडवरती विशाल तर नॉन स्ट्राईक गेडवरती आपल्याला जेम्स लाड पाहायला मिळते. गोलंदाजी बाहेर निखिलच्या वरती सोपवलं जातं. पहिल्याचा चेंडू असेल निखिल याचा पंचाच्या डाव्या हातात गोल येते मात्र आकुटापावरती गोलंदाजी केली जाते. प्रेक्षकाच्या दिशेने बोटा फटका येते. एक वेळा देखील जाईल. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला आज क्षेत्ररक्षण पाहायला नक्कीच मिळतं. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. या 2 धावाने वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जाते. धावांचं इथे श्रीगणेश होताना पाहायला मिळालाय. एकेरी आणि दुहेरी धावांवरती जास्त इथे विश्वास ठेवताना आपल्याला विशाल पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती लक्ष्य चेंडूमध्ये भूमी प्रहार केला होता. आपणाला विनंती असेल आपण समालोचन कक्षाकडे यायचं. हा सामना चालू असताना आपल्या गावातील उपसरपंच मॅडम सभागवती सुरभी यादव मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्यासमोर आपल्या शिवसेनेचे उपसंघटक विभागाचे आदरणीय आमचे मित्र सुमित दादा जाधव यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. या दोघांचंही आजच्या या आयोजकांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती करतो आपल्या सदस्य आपण जाधव साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा. धन्यवाद. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी आपण
आपल्या गावाला नेहमीच एका वेगळ्या बळणावरती नेण्यासाठी, एका उंच शिखरावरती नेण्यासाठी ज्यांचा कायमस्वरूपी हातभार असतो ते आदरणीय समीर बाबा जाधव यांच्याकडून या संपूर्ण मोठ्या कार्यक्रमासाठी बिग बॅश स्पर्धा 2025 या क्रिकेटच्या प्रीमियर लीग साठी 1,001 रुपयाचं रोख रकमेचं देणगी त्यांनी सुपूर्द केलेली आहे. आयोजकांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. समोर देखील सुरुवात होते. नवीन गोलंदाज आर्यन याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केलं जातं. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या सगळ्याकडून दुसरे षटक आपल्याला घेऊन आर्यन पाहायला मिळेल. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 12 वरती जाऊन पोहोचली. अप्रतिम गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. ऑफसाईडच्या दिशेने बोटा फटकायते खेळला देखील जातोय. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 13 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. आता मात्र स्ट्रायकिंग एंडवरती एक हायडेटर गोलंदाज आपल्याला विशाल पाहायला मिळतोय. वैयक्तिक 5 चेंडू आणि 11 धावांवरती फलंदाजी करताना विशाल या सामन्यामध्ये पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार होताना पाहायला मिळतोय. पंचाच्या डाव्या अर्थात राईट ऑफ ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. दुसरे षटक प्रगतीपथावर असताना येणारा पुढील चेंडू आपल्याला पाहायला मिळालाय. इथे मात्र बॅटची हलकीशी गाडा घेत यष्टरक्षण चांगलं झालं. इथे मात्र झेलबादचा शिकार होताना आपल्याला विशाल पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 1 आपल्याला 13 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळतोय. मनाच्या आतमध्ये गुरुनाथ याला दाखल केला देखील जातो. एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळाला. पुढील चेंडू इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटावला देखील जातोय. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 14 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. अजून 21 चेंडूवरती 36 धावांची गरज असताना सह्याद्री बॉक्स संघाला आपल्याला पाहायला मिळेल. 21 चेंडू आणि 36 धावा. स्ट्रायकिंग गेट वरती गुरुनाथ नॉस्ट्राईक गेट वरती आपल्याला जोश पाहायला मिळतोय. दुसऱ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 55 डाव्या हाताकडे पुन्हा एकदा गोलंदाजीला आर्यन सुरुवात करतोय. इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. क्रिकेटमधील ब्रह्मास्त्र इथे वापरला जातोय. यॉर्कर चेंडू इथे फेकला देखील जातोय. शेवटी धावे ते कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती तिथे समाधान मानावे देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 15 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा आर्यन या सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न फलंदाजाचा नक्कीच पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात धावा दिल्या देखील जात आहेत. अवांतर धाव नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. संघाची धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचली. तिकडे नको बघू, ओबीएस मध्येच बघ. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार. पुढील चेंडू असेल. इथे मात्र पुन्हा एकदा गचाळ गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. लाईन आणि लाईन त्याची बेकरली आपल्याला आर्यनची पाहायला मिळते. पंचांचा इशारा पुन्हा एकदा आमच्यापर्यंत येऊन पोहोचलाय. वाईड चेंडूचा वारंवार समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात धावा दिल्या देखील जातात. अतिरिक्त धावा रोखाव्या नक्कीच लागतील. आर्यनला इथे आपल्या संघासाठी कमबॅक करावं लागेल. चांगली गोलंदाजी आपल्याला पहिल्या 2 चेंडूवरती करताना आर्यन पाहायला मिळाला होता. सेटिंग्स मध्ये जा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार. पंचाच्या डाव्या हातावर पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतो. शकी गेडवर जयेश पाहायला मिळाला. इथे मात्र अप्रतिम टप्पा इथे पुन्हा एकदा मेंटेन केला देखील जातो. आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. गुरबाव चेंडूची इथे संख्या घडताना पाहायला मिळाली. अजूनही दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग गेटवरती जयेश पाहायला मिळतो. बॅट ठोकून आव्हान केलं देखील जात आहे. इथे मात्र पुन्हा एकदा लाईन आणि लाईन तर बिकरली जाते. अवांतर धाव दिली देखील जाते. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जात आहेत. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येतो. वाईड चेंडूचा क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक 23 वापरून मंच गोलंदाजाला दंडनीत करताना पाहायला मिळाले. 19 चेंडूवरती अजूनही 32 धावांची गरज असेल. पुन्हा पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका खेळला देखील जातोय. झेलबादची संधी आहे. फॉलो थ्रो मध्ये आपल्याला इथे झेल घेताना पाहायला आर्यन पाहायला मिळतोय. बघ आता होते काय मला सांग.
संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 18 पाहायला मिळाल्या. अजून 18 चेंडूवरती 32 धावांची गरज असेल सह्याद्री बॉयजच्या संघाला हा सामना जिंकण्यासाठी. नितीन वरती आता पुन्हा एकदा विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून 30 षटक घेऊन आपल्याला नितीन पाहायला मिळेल. 18 चेंडूवरती अजूनही 32 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातो षटकार आणि चौकार रोखण्यासाठी. क्षेत्ररक्षक इथे सीमारेषेवर तैनात केले देखील जात आहेत. स्ट्रायकिंग एंड वरती गुरुनाथ स्ट्रायक एंड वरती आपल्याला आज सचिन नवीन फलंदाज पाहायला मिळेल. चला सबला स्पीड अप घ्या. गोलंदाज तयार. पंचाच्या डाव्या हातावर गोलंदाजीला सुरुवात करेल. राईट नंबर द विकेट आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पहिलाच चेंडू इथे मात्र अवांतर धावेत आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना नितीन पाहायला मिळालाय. याच एका धावेने संघाची धावसंख्या 19 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. अतिरिक्त धावा देखील समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जातात. अतिरिक्त धावा रोखाव्या लागतील. नितीनकडून कमबॅक करणं गरजेचं असेल. स्ट्रायकिंग एंड वरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा नितीन गोलंदाजी मार करते. पहिलाच चेंडू असेल 3ऱ्या षटकातील. इथे मात्र हलक्या तऱ्हे ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. गचाल क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला नक्कीच मिळतं. त्याचमुळे एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये करताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळाले. त्याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 21 धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. अजूनही 17 चेंडूवरती 29 धावांची गरज असेल सह्याद्री बॉयजच्या संघाला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून नितीन तयार. पंचाच्या डाव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. 3ऱ्या षटकातील 5 चेंडूचे मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. ते मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. झेलबादची संधी ते निर्माण झाली आहे. नो स्लाइड मध्ये चेंडू आपल्याला ट्रॅव्हल होताना पाहायला मिळालाय. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 23 धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. अजूनही 16 चेंडू आणि 27 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून नितीन तयार. आपल्या संघासाठी कमबॅक करणं गरजेचं असेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे जरूर लागतील. 3ऱ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचं खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. नितीन तयार. आखूट टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. इथे मात्र पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा समोरच्या संघाला वारंवार अतिरिक्त धावा या दिल्या देखील जात आहेत. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या 24 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी करावी लागेल. चांगला टप्पा इथे मेंटेन करावा लागेल. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी उडवणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा नितीन तयार. गोलंदाजी बाहेर करून पुढे चेंडू असेल. इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. लेक्सच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. एका धावेवरती गुरुनाथला इथे समाधान मानावं देखील लागेल. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या 25 धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. 3 षटकातील अजूनही 3ऱ्या षटकातील 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. नितीन कडून 3 चेंडूवरती 7 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. पंचाच्या डाव्या हातावर गोलंदाजीला सुरुवात करतो. संघाची धावसंख्या रोखली जाते 25 धावसंख्येवरती. इथे मात्र धावबाद होण्याची संधी निर्माण झाली. धावबाद होताना आपल्याला गुरुनाथ पाहायला मिळतो. झटका क्रमांक 3 आपल्याला सह्याद्री बॉयजच्या संघाला लागताना पाहायला मिळाला. चांगले यष्टीरक्षण आपल्याला परीक्षा माध्यमातून पाहायला मिळालं. पंचवीस धावसंख्येवरती 3रा झटका लागताना गोलंदाजाच्या रूपात पाहायला मिळाला. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये गौरवला दाखल केला देखील जातोय. 14 चेंडूंवरती अजूनही 25 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी सह्याद्री बॉयजच्या संघाला. 3ऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पुन्हा एकदा गोलंदाज नितीन गोलंदाजी मार्ग तयार होताना पाहायला मिळेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये गौरवला दाखल केला देखील जातो. बॅट टोकन आव्हान केलं जातं नितीनच्या गोलंदाजीचं.
पुढील चेंडू असेल तिसऱ्या षटकातील आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला टप्पा मेंटेन केला जातो. ऑफसाईडच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला देखील जातो. एका धावेचं रूपांतर ते दुसऱ्या धावेमध्ये नक्कीच करायचं देखील होतं. थोडंसं कॉलिंग आपल्याला चुकताना पाहायला मिळालं. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 26 धावसंख्येवरती पोहोचताना पाहायला मिळते. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला आता नवीन फलंदाज सचिन पाहायला मिळतोय. अंतिम चेंडू तिसऱ्या षटकातील इथे मात्र चांगला टप्पा मेंटेन केला देखील होता. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळते. 3 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 26 पाहायला मिळाली. आर्यनवरती पुन्हा एकदा विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोड्यातील दुसरा आणि संघ कोडीचा चौथा षटक घेऊन आपल्याला आर्यन पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र एक धाव ते कंप्लीट केली देखील जाते. आर्यनकडून आपल्याला पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. पहिल्या षटकामध्ये 5 धावा खर्च करत 2 गडी इथे आर्यनच्या माध्यमातून गारद केले देखील होते. पुन्हा एकदा आर्यन गोलंदाजी मार करतोय. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला सचिन पाहायला मिळतोय. दुसरा चेंडू असेल चौथ्या षटकातील फुल टॉसचा चेंडू होता. लेक्सच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. एका धावेचं रूपांतर ते दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जात आहे. चांगलं रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या दिशेने दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळते. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 29 धावसंख्येवरती. येणाऱ्या अजूनही 10 चेंडूवरती 21 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी सह्याद्री बॉलच्या संघाला 10 चेंडू आणि 21 धावा. आर्यन आपल्या संघासाठी चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पंचाच्या डावातून गोलंदाजीला सुरुवात करतोय. इथे मात्र ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता. उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला जातोय. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली देखील जाते. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली. चौथ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. चांगली गोलंदाजी आर्यनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार. पुढील चेंडू असेल इथे मात्र आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली होती. लेक्सच्या दिशेने मोठा फटका जर खेळला देखील जातोय. एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जात आहे. 2 धावांवरतीच नक्की समाधान मानावं देखील लागेल. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 31 वरती जाऊन पोहोचायला पाहायला मिळाली. चौथ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. येणाऱ्या 8 चेंडूंवरती अजून 19 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला सचिन पाहायला मिळतो. वैयक्तिक 4 चेंडूंवरती 4 धावांची खेळी करताना या सामन्यामध्ये सचिन पाहायला मिळतोय. तर गोरख आपल्याला पाहायला मिळतो. नॉन स्ट्राईक एंडवरती 2 चेंडूंवरती 2 धावांची खेळी करतोय. तो पुन्हा एकदा इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. समोरच्या दिशेने चेंडूला कटवला जरूर जातोय. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावामध्ये केलं देखील जात आहे. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 33 वरती जाऊन पोहोचते. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. येणाऱ्या अजून 7 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. सामन्यामध्ये आपल्याला रंगत घडताना पाहायला मिळते. आर्यनकडून चांगली गोलंदाजी होताना पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार. अंतिम चेंडू असेल चौथ्या षटकातील इथे मात्र निर्धाव चेंडू इथे फेकला देखील जात आहे. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी आर्यन करताना पाहायला मिळालाय. 2 षटकामध्ये 12 धावा खर्च करत 2 गडी इथे गारद केले देखील जात आहेत. आता मात्र 6 चेंडूवरती 17 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी सह्याद्री बॉलच्या संघाला कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं असेल. 6 चेंडू आणि 17 धावांची गरज. संघाची धावसंख्या 4 षटकाच्या अखेरीस 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 33 धावा पाहायला मिळतात.
नक्कीच विनायक याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिलं आणि सगळं शेवटचे निर्णायक 6 चेंडू घेऊन आपल्याला विनायक पाहायला मिळालाय. विनायक वरती विश्वास दाखवला जातोय. 6 चेंडू वरती 17 धावा इथे डिफेंड करणं गरजेचं असेल TCC कुचुंबे या संघाकडून. नक्कीच विनायक पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क होते या शेवटच्या निर्णय 6 चेंडू घेऊन विनायकला आपण पाहतो. पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करते. पहिला चेंडू गोरख याच्यासाठी मोठा फटका लेक्षाच्या दिशेने ते खेळला जरूर जातोय. झेलबाची संधी निर्माण झाली आहे, परंतु इथे गोचार क्षेत्रक्षण पाहायला मिळालंय. चेंडूला पाठवलं जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. पहिला अप्रतिम टप्पा इथे विनायकच्या माध्यमातून मेंटेन केला देखील जातोय. क्रिकेटमध्ये इथे ब्रह्मास्त्र वापरलं जातं. यॉर्कर चेंडू इथे फेकला देखील जातोय. एकदा गोलंदाज तयार होईल. 3 चेंडूवरती 8 धावांची गरज आहे. थोडंसं एक्स्ट्रा चेंडू आपल्याला आज चूक घडताना पाहायला मिळाली. त्या चुकीच्या गाडावर ते एक डिक्लेअर स्वरूपात आपल्याला आज धाव देताना समोरच्या संघाला पाहायला मिळालाय. 3 चेंडूवरती आता 8 धावांची गरज आहे. नक्कीच दबाव गोलंदाजावरती असेल तितकाच दबाव आपल्याला इथे गोरखवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा विनायक तयार पंचांच्या उजव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. पुढील चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा ब्लॉकरमध्ये टाकला. चेंडू होता समोरच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. एका धावीचं रूपांतर इथे दुसऱ्या धावामध्ये करताना दोन्ही गोलंदाज पाहायला मिळाले. आता मात्र 2 चेंडूवरती 6 धावांची गरज आहे. हा सामना जिंकण्यासाठी सह्याद्री बॉयच्या संघाला. संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या बदल्यामध्ये 24 धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. येणारे पुढील 2 चेंडू आणि 6 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षक नक्की षटकार रोखण्यासाठी ते तैनात केले देखील जात आहेत. विनायक गोलंदाजी मार्क होऊन आपल्याला विनायक पाहायला मिळतो. विनायक कुठेतरी षटक आपल्याला महागड ठरताना पाहायला मिळाले. 4 चेंडूवरती 11 धावा विनायकच्या माध्यमातून खर्च केल्या देखील जात आहेत. 2 चेंडू आणि 6 धावांची गरज. ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. एक धाव तरी ती कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेचे रूपांतर ते दुसऱ्या धावामध्ये करताना दोन्ही फलंदाज पाहायला मिळाले आहेत. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या 46 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. येणाऱ्या आता एका चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला गोरख पाहायला मिळतं. नॉन स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला सचिन पाहायला मिळतंय. 1 चेंडू आणि 4 धावांची गरज. संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 46 वरती जाऊन पोहोचले. 50 धावांचा नक्कीच पाठलाग करायचा. एका चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. चौकार रोखण्यासाठी आता क्षेत्ररक्षक इकडे तैनात केले देखील जात आहेत. क्षेत्ररक्षक मध्ये वारंवार बदल केला देखील जाईल. जर सामना हा बरोबरीमध्ये सुटला तर सुपर ओव्हर इथे खेळवण्यात देखील येईल.
दबाव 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 असेल गोलंदाजावरती, तितकाच दबाव आपल्याला फलंदाजावरती पाहायला मिळेल. एका चेंडूवरती 4 धावांची गरज. इथे मात्र मोठा फटका ऑफसाईडच्या दिशेने हे खेळला देखील जातोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली देखील झाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, धावबाची संधी इथे निर्माण देखील झाली. इथे मात्र हा सामना TCC कुचांब्या सगळं विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. 3 धावांनी इथे विजय संपादन करताना